सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार रोज सकाळी उठलं की फक्त हेच टेन्शन की नाश्ता काय बनवायचा आज, नाश्ता काय बनवायचा आज, नाश्ता काय बनवायचा आज. मग खूप विचार केल्यानंतर शिरा, उपमा हे कधीतरी बनवलं जातं, नाहीतर रोजच पोहे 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 खाऊन कंटाळा येतो आहे ना. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वन बाउल स्वीटच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण एक छान उत्तम हेल्थी नाश्ता बनवते जो तुम्हाला पचायला खूप हलका असेल आणि खायला तेवढाच टेस्टी. तर चला आपण लगेच पाहूया काय बनायचं आहे ते आज नाश्त्याला. तर असा हा मुरमुरे यांचा नाश्ता मी सोलापूरमध्ये माझ्या एका मित्राकडे खाल्ला होता, तेव्हा मला खूप आवडला होता. याला सोलापूरमध्ये सुशीला असं म्हणलं जातं. तुमच्या भागात याला काय म्हणतात ते सांगा. आणि तो नाश्ता मला इतका आवडला की मला असं वाटलं ही रेसिपी मी नक्की शेअर केली पाहिजे. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे बनवत असेल, ही माझी स्टाईल आहे, खूप भारी लागते, नक्की बनवून पहा. मी शेंगदाणे थोडेसे मंद गॅसवरती क्रॅक्स होतपर्यंत भाजून घेतलेत. थोडेसे क्रॅक झालेत गोल्डन ब्राऊन, जास्त जाळू नका. मग असे शेंगदाणे तुम्ही पोह्यात टाका किंवा आपल्या सुशीला नाश्त्यामध्ये टाका, खूप भारी लागतात. त्यानंतर मी कांद्याची पात घेतली, ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट कांदा टाकला तरी चालतो, नंतर कांदा थोडा बारीक चिरून कच्चा टाकला तरी चालतो, वरून थोडं मॅरिनेशनला भारी गार्निश करण्यासाठी भारी लागतो. तर कांद्याची पात असेल तर अवश्य टाका, कांद्याच्या पातीमुळे अजून थोडा फ्लेवर चांगला येतो. आणि बाकी सर्व पद्धत जवळजवळ पोह्यासारखीच आहे, फक्त मुरमुरे जास्त पाण्यामध्ये भिजवलेत, थोडेसे चांगले त्याला हलवून घेतलेत, नंतर त्यातलं पाणी मी पिळून दुसऱ्या ताटामध्ये काढले. आणि त्यानंतर मग सेम बाकी सगळी प्रोसेस अगदी पोह्यासारखीच आहे. पण हा नाश्ता बनवून पहा, तुम्ही 100% पोहे विसरून हा नाश्ता बनवणार.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जळजळ मळमळ ॲसिडिटीचा त्रास होणार नाही आणि पचायला खूप भारी आणि खूप हेल्दी नाश्ता आहे. तर नक्की तुमच्या किचनमध्ये बनवा आणि रेसिपी कशी झाली हे नक्की सांगा. टार्गेट आहे प्रथम 1000 सबस्क्राईबचं, त्यामुळं 1000चं टार्गेट पूर्ण करायला नक्की मदत करा. असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत लागते, रेसिपी बनवावं लागतात, त्यानंतर शूटिंग करा, एडिटिंग करा, मग अपलोड करा, खूप वेळ जातो. त्याच्यामुळं फक्त 1 मिनिट लागतं सबस्क्राईब करण्यासाठी. सुशीला नाश्ता बनवून खा, एन्जॉय करा, पण हो जाताना सबस्क्राईब मात्र नक्की करून जा. धन्यवाद.